श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 77 74 85 10 04 किंवा 94 20 29 37 99. पुष्पा या चित्रपटातील श्रीवल्ली या गाण्यानं सर्वांनाच अक्षरशः वेळ लावलंय. लहान असो वा मोठा, तरुण असो वा वृद्ध, प्रत्येक जण हे गाणं गुणगुणताना आपल्याला सर्रास पाहायला मिळतो. अशाच एका चिमुकल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय, ज्यामध्ये हा चिमुकला या गाण्यावर नाचताना आपल्याला पाहायला मिळतोय, तोही अगदी पुष्पा स्टाईलनं. चला तर मग पाहूया या चिमुकल्याचा पुष्पा डान्स. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.